माताजी मी परत वाचते. हा, पहिले दोन सायली माताजी वाचतील आणि मग त्याच्यानंतरचे तुम्ही वाचा विमल माताजी. हा. हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे. आपण हा कार्तिक मासाचा वर्ग घेतोय, ज्यामध्ये आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन आज पुढे सुरू ठेवणार आहोत. तर प्रथम मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण स्कंध 1 अध्याय 8 श्लोक क्रमांक 22 पासून सुरू करतोय. पहिले दोन श्लोक सायली माताजी, त्याच्यानंतर मग दोन श्लोक विमल माताजी. हरे कृष्ण. नमः पंकजनाभाय नमः पंकजमालिने नमः पंकजनेत्राय नमस्ते पंकजांग्रये. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ज्यांच्या नाभी कमळातून ब्रह्मदेवांचे उत्पत्ती स्थान असणारे कमळ उत्पन्न होते, जे नेहमीच कमळ पुष्पांची माळ धारण करतात आणि ज्यांची दृष्टी कमळाप्रमाणे शीतल आहे आणि ज्यांच्या चरणांच्या तळव्यांवर कमळाचे चिन्ह अंकित आहे, अशा तुम्हास मी सादर प्रणाम करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवंतांच्या दिव्य शरीरावर काही विशेष प्रतिकात्मक चिन्हे अंकित आहेत आणि ही चिन्हे भगवंतांचे शरीर व इतरांचे शरीर यांच्यातील भेद दर्शवतात. ती भगवंताच्या शरीराची विशेष लक्षणे आहेत. भगवंत आपल्यापैकी अशा भूमिकेत येतील, परंतु या शारीरिक वैशिष्ट्यपूर्ण चिन्हांनी ते आपल्याहून वेगळेच असतात. श्रीमती कुंती देवी आपण स्त्री असल्यामुळे भगवंतांना पाहण्याची आपल्याला पात्रता नाही असं म्हणते. कारण म्हणजे स्त्रिया किंवा शूद्र, श्रमिक वर्ग आणि द्विजबंधू किंवा उच्च वर्गातील पतित लोक हे परम सत्याचे रूपे, स्वभाव, नाम, कीर्ती या विषयावरील दिव्य विषय वस्तूला ज्ञानाने जाणून घेण्यास अपात्र असतात. असे असले तरी अशा पतित जीवांवर कृपा करण्यासाठी अर्चा विग्रहाच्या रूपाने अवतरित झालेल्या भगवंतांचे ते दर्शन करू शकतात. पतित जीव जड प्रकृतीच्या पलीकडे काहीच पाहू शकत नसल्यामुळे भगवंत गर्भोदकशाही विष्णूंच्या रूपाने असंख्य विश्वांपैकी प्रत्येकात प्रविष्ट होतात. याच विष्णूंच्या दिव्य उदरावरील कमळ सदृश नाभीतून एक कमळनाळ म्हणजे देठ अंकुरित होते आणि अशा रीतीने विश्वातील प्रथम जीव ब्रह्मा यांचा तेथे जन्म होतो. म्हणूनच भगवंतांना पंकजनाभ असे नाव आहे. पंकजनाभ भगवान स्मरण रूपात तसेच लाकूड, माती, धातू, रंग, वाळू या पदार्थांपासून बनवलेल्या रूपात आपला अर्च विग्रह दिव्य रूप प्रकट करतात. भगवंतांचे असे अर्च विग्रह नेहमी कमळांच्या माळांनी सुशोभित असतात.
अशा ही श्री विग्रहांचे मंदिरे आल्हाददायक वातावरणाने पूर्ण असावीत. नाही, भगवान सुशोभमान बरोबर आहे, पूर्ण असावीत. त्यामुळे भौतिक संघर्षात सदैव संलग्न असलेल्या अभक्तांचा व्याकुळ चित्त आकर्षित होईल. चिंतक सदैव संलग्न असलेल्या अभक्तांचा व्याकुळ चित्त आकर्षित होईल. चिंतक मनात रूपाचे चिंतन करून त्याची पूजा करतात. म्हणून स्त्रिया, शूद्र, द्विजबंधू हे त्यांच्यासाठी असलेल्या वेगवेगळ्या रूपातील विग्रहांच्या पूजा मंदिरातील जातील तर त्यांना भगवंतांची कृपा मिळेल. मंदिरात जाणारे असे लोक काही अल्पबुद्धीचे लोक समजतात त्याप्रमाणे प्रतिमा पूजक नाहीत. सर्वच महान आचार्यांनी सर्वच ठिकाणी आपल्या बुद्धीच्या जीवांसाठी अशी पूजा मंदिरे स्थापली आहेत. तेव्हा स्वतःच्या ज्ञानाच्या बाबतीत शूद्र, स्त्रिया किंवा त्याहूनही निम्न श्रेणीतील असून सुद्धा आपण पूजा मंदिरेचे स्तर पार केलेला आहे अशी वल्गना कोणी करू नये. मंदिरात श्री विग्रहाचे दर्शन करताना प्रथम श्री विग्रहाच्या चरण कमळापासून प्रारंभ करावा. हळूहळू वर जात क्रमशः मांड्या, कटी, वक्षस्थळ, मुख यांचे दर्शन घ्यावे. भगवंतांच्या चरण कमळाचे दर्शन करण्याचे वळण पाडून घ्यावे. सरळ मुखदर्शन करू नये. श्रीमती कुंती देवी श्रीकृष्णांची आत्या होती म्हणून त्यांना संकोच वाटू नये, त्यांचे मन दुखवू नये, त्यासाठी तिने त्यांच्या चरणांपासून दर्शन न करता मुखापासून पुढे दर्शन केले. कटीपासून हळूहळू खाली दृष्टी टाकीत अंततः तिने चरण कमलांचे दर्शन केले. सर्व काही यथास्थित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यथा ऋषिकेश खलेन देवकी कंसेन रुद्धाति चिरं शुचार्पिता विमोचिताहं च सहात्मजा विभो त्वयैव नाथेन मुहुर्विपद्गणात्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ऋषिकेशा, हे ईश्वरेश्वरा, तुम्ही माता देवकीला बंदीशाळेतून मुक्त केले. दुष्ट कंसराजाला तिला दीर्घ काळापर्यंत बंदीत टाकले होते आणि अपार दुःख दिले होते. तसेच तुम्ही माझे व माझ्या मुलांचे वारंवार कोसळलेल्या संकटातून सदैव रक्षण केले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: द्वेषी कंसाने देवकीच्या 8व्या मुलाकडून मारले जाण्याच्या भीतीने भगवान श्रीकृष्णांची माता आणि त्यांची बहीण देवकी हिला तिच्या पतीसह वसुदेवांसहित बंदिवासात टाकले होते. श्रीकृष्णापूर्वी जन्मलेल्या सर्व देवकी पुत्रांचा त्याने वध केला, परंतु श्रीकृष्णांना त्यातून वाचले गेले, कारण त्यांना नंद महाराजांच्या घरी नेऊन पोचवण्यात आले होते. नंद महाराज श्रीकृष्णांचे पालक पिता होते. कुंती देवी त्यांच्या मुलांसहित संकटांच्या मालिकेतून अनेक वेळा वाचली होती. खरे पाहता भगवंतांनी कुंती देवीवर अधिक कृपा केली होती, कारण भगवान श्रीकृष्णांनी देवकीच्या दुसऱ्या मुलांना वाचवले नाही, परंतु कुंतीच्या सर्व मुलांचे रक्षण केले होते. याचे कारण म्हणजे देवकीचे पती वसुदेव हे जिवंत होते, तर कुंती देवी विधवा होती. तिला सहाय्य करणारे श्रीकृष्णांव्यतिरिक्त कोणीच नव्हते. निष्कर्ष असा की अधिक संकटात असलेल्या भक्तांवर भगवान अधिक कृपा करतात. ते कधी कधी आपल्या शुद्ध भक्तांना अशा संकटात टाकतात, कारण तशा असहाय्य स्थितीत भक्त भगवंतांकडे अधिक ओढला जातो. भक्ताला भगवंतांची जितकी अधिक ओढ आहे तितके अधिक त्याचे यश आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे 2 श्लोक विमल माताजी, त्याच्यानंतर पुढचे 2 श्लोक नंदा माताजी आणि त्यानंतर सुमन माताजी. हरे कृष्ण. विशान महाग्ने पुरुषाद दर्शना दसत्स भार्या वनवास कृच्छतः मृधे मृधेनेक महारथास्त्रतो द्रोणस्त्र तस्मा तस्मा तश्चास्म हरेभिरक्षिता.
हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे कृष्ण, तुम्ही आमचे विषयुक्त अन्नापासून, मोठ्या अग्नीपासून, नरभक्षकांपासून, वनवासातील कष्टांपासून, तसेच मोठ्या मोठ्या सेनानींच्या शस्त्रास्त्रांपासून आणि दुष्टांच्या सभेत संरक्षक या नात्याने वेळोवेळी संरक्षण केले आहे. आणि आता अश्वत्थाम्याच्या ब्रह्मस्त्रापासून तुम्ही आमचे रक्षण केले आहे. हरे कृष्ण. विमल हरे माताजी वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद्वारे श्री प्रभुपाद की जय. येथे पांडवावर वारंवार आलेल्या संकटाचा उल्लेख आहे. देवकीचे जीवन तरी सुखी होते, परंतु तिच्या द्वेषी भावाने एकदा तिला दुःखात टाकले. कुंती देवी आणि तिची मुले यांच्यावर वर्षानुवर्षे एकामागून एक मोठमोठी संकटे आलेली होती. दुर्योधन आणि त्यांच्या मंडळींनी राजलोभाने त्यांना त्रास दिला आणि प्रत्येक वेळी कुंतीच्या मुलांचे श्रीकृष्णाने संरक्षण केले. एकदा भीमाला अन्नातून विष देण्यात आले होते. एकदा त्यांना लाक्षागृहात ठेवून लाक्षागृहाला आग लावण्यात आली. एकदा कौरवांच्या दुष्ट सभेत द्रौपदीला खेचून आणून तिला विवस्त्र करून अपमानित करण्याचा प्रयत्न केला गेला. भगवान श्रीकृष्णाने अपरिमित लांबीचे वस्त्र पुरवून तिची लाज राखली आणि दुर्योधनाच्या मंडळीने तिला विवस्त्र अवस्थेत अवस्थेत पाहू शकली नाही. तसेच जेव्हा ते वनवासात होते तेव्हा भीमाला मांसभक्षण हिंडी राक्षसीशी लढावे लागले होते, परंतु भगवंताने त्याला वाचविले. इतक्यावरच थांबले नाही. या सर्व संकटानंतर कुरुक्षेत्राचे युद्ध लढले गेले. तेथे अर्जुनाला द्रोण, भीष्म, कर्ण अशा बलाढ्य योद्ध्याशी टक्कर द्यावी लागली. अंतत सर्व काही आटोपल्यावर देखील उत्तरेच्या गर्भातील बालकाला ठार मारण्यासाठी अश्वत्थामाने ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. तेव्हा भगवंतानी कुरूच्या एकाच एक जिवंत असलेल्या वंशकुरांचे, परीक्षित महाराजांचे संरक्षण केले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विपदः सन्तुताः शश्वत् तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यस्यात् पुनर्भव दर्शनम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशी संकटे वेळोवेळी यावीत अशी माझी इच्छा आहे, कारण त्यामुळे आम्हाला तुमचे दर्शन पुन्हा पुन्हा होत राहील आणि तुमचे दर्शन होणे म्हणजे आम्हाला पुन्हा जन्ममृत्यू रूप संसाराचे दर्शन होणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे श्री प्रभुपाद की जय. साधारणपणे संकटग्रस्त अर्थात ज्ञानी, जिज्ञासू, ज्यांनी पुण्यकर्म केली आहेत असे सर्व परमेश्वराची उपासना करतात किंवा उपासनेला प्रारंभ करतात. जे नीती सदाचाराचा विचार न करता पाप कर्मावर पुष्ट होतात ते माया शक्तीने दिशाभूल झाल्याने भगवंताकडे येत नाहीत. सत्प्रवृत्त व्यक्तीला संकटात सापडल्यावर भगवंताच्या चरण कमळाचा आश्रय घेण्याविना पर्याय नसतो. सदैव भगवंताच्या चरणाचे स्मरण करणे म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातून पथाला मुक्त होण्याच्या पथाला लागणे होय. म्हणून जरी काही तथाकथित संकटे असतील तरी त्यांचे स्वागत आहे, कारण ती भगवंताच्या स्मरणाची संधी उपलब्ध करून देतात, अर्थात मुक्त होण्याची संधी देतात. भगवंताचे चरण कमळ अज्ञानरूपी सागराला पार करून देणारा सुलभ नौकेसमान आहे. ज्याने भगवंत चरणकमळाचा आश्रय घेतला आहे त्याला गोवत्साच्या खुराने चाललेल्या चिन्हाला सहजच पार करता येते. त्याप्रमाणे भवसागराला पार करून सहजपणे मुक्ती मिळवता येते. अशा व्यक्ती भगवंताच्या धामात निवास करण्यासाठी आहेत. पदोपदी संकटे असलेल्या जगाशी माताजी वर गेले काय की माताजी, हे जग माताजी वर गेले स्क्रीन ती. दिसत नाहीये का तुम्हाला? हा. जीवनातील सर्व बघा दुःखांना. हा, आता दिसलं. पदोपदी हा. हा. संकटे आले जगाशी त्यांचे काही कर्तव्य नसते. हे जग पूर्णपणे विपदग्रस्त असल्याचे भगवद्गीतेत प्रमाणित करण्यात आले आहे. या जगात मूळ स्वभावच दुःखपूर्ण दुःखालयम आहे. हे समजून न घेता अल्पबुद्धीचे लोक अशा संकटाशी तडजोड
च्या योजना आखतात. दुःखांची यत्किंचितही छटा नसलेल्या आनंदमय भगवत धामाची त्यांना जाणीव नसते. म्हणून बुद्धिमान माणसाचे हे कर्तव्य आहे की कोणत्याही स्थितीत निश्चितपणे येणाऱ्या भौतिक आपादामध्ये त्यांना अविचल राहावे. सर्व प्रकारचे अपरिहार्य दैव दुर्विलास सहन करीत मनुष्याने आध्यात्मिक साक्षात्कारासाठी प्रयत्नशील असावे. कारण तेच मनुष्य देहाचे उद्दिष्ट आहे. दिव्य स्वरूपी आत्मा या सर्व भौतिक विपत्तीच्या पलीकडे आहे. म्हणून या तथाकथित आपदांना मिथ्य म्हटले आहे. वाघ आपणास गिळकृत करीत आहे असे एखाद्याला स्वप्न पडले आणि त्या संकटात तो ओरडेल देखील, परंतु तेथे वाघ आणि प्राणसंकटही नसते. ते तर केवळ स्वप्न असते. त्याप्रमाणे जीवनातील सर्व दुःखांना स्वप्नवत म्हटलेले आहे. जर कोणी प्रेममय भक्तीद्वारे भगवंताशी साधण्यात संपर्क साधण्यात पुरेसा भाग्यवान असेल तर त्याने सर्व काही मिळवले. नवविधा भक्तांच्या कोणत्याही एका अंगाने भगवंताशी साधलेला संपर्क हे सर्वोपरी भगवंताकडे परत जाण्याच्या मार्गावर टाकलेले पुढचे पाऊल आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे 2 श्लोक सुमन माताजी वाचतील, त्याच्यानंतर नंदा माताजी आणि त्यापुढे मग मिनल माताजींनी हँड रेस केल्या. हरे कृष्ण. जन्म ऐश्वर्य श्रुत शिभिर एधमान मदहा पुमान नैवाहर्त्य विधातुम वैत्वाम किंचन गोचरम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. प्रभो, तुम्ही भौतिक दृष्टीने जे दीनहीन झालेले आहेत अशांना सहजतेने प्राप्त होणारे आहात. भौतिक प्रगती पथावर जो मनुष्य आदरणीय वंश, मोठे वैभव, उच्च विद्या, रूप, यौवन या बाबतीत स्वतःची वृद्धी करण्याचा प्रयत्न करतो तो प्रामाणिक भावनेने तुमच्याकडे येऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक दृष्ट्या प्रगत होणे म्हणजे उच्च कुळात जन्म घेणे, गडगंज संपत्ती जवळ असणे, उच्च शिक्षण घेणे, आकर्षक शरीर सौंदर्य असणे होय. सर्व भौतिकवादी अशा संपत्तीसाठी वेडे झालेले आहेत. यालाच भौतिक उन्नती म्हणतात. अशा नश्वर भौतिक गोष्टी मिळवून ते मिथ्या रूपाने गर्विष्ठ आणि मदोन्मत्त होतात. परिणामी भौतिकदृष्ट्या उन्मत्त झालेले असे लोक हे गोविंद, हे कृष्ण असे प्रेमपूर्वक दिव्य भगवन नाम उच्चारण करण्यास अपात्र ठरतात. शास्त्रात असे म्हटले आहे की पापी व्यक्ती जेवढी पापे करण्यास समर्थ नसतो तेवढी पापे एका वेळेला भगवन नामाचा उच्चार केल्याने नष्ट होतात. अशी भगवन नाम उच्चारण्याची शक्ती आहे. या विधानात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. भगवन नामात वास्तविकपणे अशी शक्ती साठवलेली आहे. अर्थात नामोच्चारणात देखील गुणवत्ता असते. ते भावनेच्या शुद्धतेवर अवलंबून आहे. असहाय्य मनुष्य देखील थांबा जरा भगवन नामाचा उच्चार केल्याने नष्ट होतं. अशी भगवन नाम उच्चारणाची शक्ती आहे. या विधानात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. भगवन नामात वास्तविकपणे अशी शक्ती साठवलेली आहे. अर्थात नामोच्चारणामध्ये देखील गुणवत्ता असते. हे ते भगवन भावनेच्या शुद्धतेवर अवलंबून आहे. असहाय्य मनुष्य सर्वतोभावे भगवंताचे दिव्य नाम उच्चारू शकेल, परंतु भौतिक समाधानामध्ये रमलेला तेच नाम उच्चारील ते सारखे असणार नाही. ते प्रामाणिक असणार नाही. भौतिकतेने उन्मत्त मनुष्य वेळ प्रसंगी भगवंतांच्या दिव्य नामाचे उच्चारण करीलही, परंतु ज्या प्रामाणिक भावनेतून ते उच्चारण केले जावे तसे उच्चारण होणार नाही. म्हणून भौतिक प्रगतीची 4 तत्वे: 1 उच्च कुळ, 2 अधिक संपत्ती, 3 उच्च शिक्षण, 4 लक्षणीय सौंदर्य ही म्हटली तर आध्यात्मिक विकासाच्या मार्गावरील प्रगती करिता अपात्रतेची लक्षणे आहेत. ज्याप्रमाणे अस्वस्थ शरीराचे ताप येणे हे बाह्य लक्षण आहे, त्याप्रमाणे शुद्ध चेतन आत्म्याचे भौतिक आवरण हे बाह्य लक्षण आहे. तापाचे प्रमाण अंशाने उतरवित जाणे ही पद्धत आहे.
उपाय करून तापाला अधिक चढवायचे नसते. कधी कधी अध्यात्मात प्रगत झालेली माणसे भौतिक दृष्टीने अकिंचन झालेली दिसतात. परंतु ते काही नैराश्य नाही. जसा ताप घटणे चांगले लक्षण आहे, तशीच तशी अकिंचन परंतु अवस्था हेही चांगले लक्षण आहे. भौतिकतेची नशा उतरवीत जाणे हे जीवनाचे तत्व असावे. कारण अशा मद जीवनाच्या ध्येयाबाबत अधिकाधिक भ्रम निर्माण करतो. स्थूल स्तरावर भ्रमित असलेले लोक परमेश्वराच्या धामात प्रवेश करण्यास अगदी अपात्र आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नमो अकिंचन वित्ताय निवृत्त गुणवृत्तये आत्मारामाय शांताय कैवल्य पतये नमः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भौतिक दृष्ट्या अकिंचन झालेल्यांचे धन असलेल्या तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्ही 3 गुणांच्या प्रभावापलीकडे आहात. तुम्ही स्वांतरातच रमण करणारे आहात आणि म्हणून परमशांत आहात. तुम्ही ब्रह्मानुभवात मग्न असलेल्यांचे अधिपती आहात. तुम्हाला नमस्कार असो. हरे कृष्ण. हा वाचा हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. केवळ निर्धनत्वामुळे मनुष्य वैरागी होतोच असे नव्हे. जीव नेहमीच एखाद्या गोष्टीचा त्याग करतो, कारण त्याला त्याहून काहीतरी अधिक मौल्यवान मिळवायचे असते. चांगल्या शिक्षणाकरता विद्यार्थी आपल्या बाल सुलभ सवयींचा त्याग करतो. चांगल्या नोकरीसाठी नोकर नोकरी सोडून देतो. त्याचप्रमाणे भगवत भक्त भौतिक जगाचा त्याग करतो. तो व्यर्थ नव्हे, तर त्याला आध्यात्मिक दृष्ट्या काहीतरी प्राप्त करावयाचे असते. श्रील रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी आणि श्रील रघुदास गोस्वामी यांनी भगवंतांच्या सेवेसाठी आपल्या प्रचूर भौतिक वैभव विलासाचा त्याग केला. लौकिक दृष्टीने ते फारच सन्माननीय होते. रूप सनातन गोस्वामी हे बंगालचे सरकारचे मंत्री होते, तर श्रील रघुदास गोस्वामी एका मोठ्या जमीनदारांचे चिरंजीव होते. परंतु या सर्व गोष्टीपेक्षाही काहीतरी अधिक मिळवण्यासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला. साधारणतः भगवत भक्ताजवळ भौतिक वैभव नसते, परंतु भगवंतांच्या चरण कमळात एकच गुप्त खजिना असतो. श्रील सनातन गोस्वामी विषयी एक सुंदर घटना सांगितली जाते. त्यांच्याकडे एक परीस होता. तो कचऱ्यात पडलेला होता. एका अर्थार्थी मनुष्याने तो घेतला, परंतु त्याला नंतर आश्चर्य वाटू लागले की अशी मौल्यवान वस्तू अशी उपेक्षित स्थानी का ठेवली असावी. म्हणून त्याने सनातन गोस्वामींजवळ अधिक मौल्यवान वस्तूंची मागणी केली. तेव्हा सनातन गोस्वामींनी त्याला हरिनाम प्रदान केले. त्यांच्याकडे भौतिक स्वरूपाचे असे काहीच देण्यासारखे नाही. त्याला अकिंचन म्हणतात. अर्थात भक्त अथवा महात्मा कोणालाही भौतिक स्वरूपाचे काही देत नाही, कारण त्याने भौतिक संग्रह पूर्वीच त्यागलेला असतो. तथापि तो परम स्वरूपाची ठेव पूर्ण पुरुषोत्तम भगवंत इतरांना देऊ शकतो, कारण तेच भक्ताचे वास्तविक धन आहे. केरात पडलेला परीस सनातन गोस्वामींच्या धनसंपत्तीत येत नव्हता, नाहीतर तो तशा ठिकाणी ठेवला गेला नसता. या उदाहरणावरून नवीन साधकांनी हे समजून घ्यावयाचे आहे की भौतिक आकांक्षा आणि आध्यात्मिक प्रगती कधीही समांतर चालणे शक्य नाही. सर्व गोष्टींना भगवंताशी संबंधित पाहण्याची पात्रता नसेल तर निदान चित्त आणि जड वस्तूंमधील अंतर जाणता आले पाहिजे. सनातन गोस्वामी सारखे आचार्य सर्व गोष्टींना आध्यात्मिक दृष्टीने पाहू शकत होते. आपल्याला अशी आध्यात्मिक दृष्टी नसल्याने आपल्याला उदाहरण घालून देत आहे. भौतिक संस्कृतीचा विकास किंवा दृष्टी आध्यात्मिक प्रगतीतील मोठी धोंड आहे. अशी भौतिक प्रगती प्राणी मात्राला सर्व प्रकारच्या भौतिक तापांचे कारण असलेल्या देह बंधनात जखडून ठेवते. अशा भौतिक प्रगतीला कुठे गेलं अशा भौतिक वरचीच प्रगतीला पहिली लाईन. हा नाही ते बघायला गेले ते हल्लं सगळं. थांबा कुठं तर बघते जरा ते अनर्थ बहुतेक नाही माझं ते स्क्रीन हल्ली सगळे.
आता जी स्क्रीन दिसतीये ना माताजी, त्याच्यात सगळ्यात वरची ओळ आहे बघा. नाही नाही, माझ्या स्किनला सगळं ते हल्लच ते सगळं काय. अशा भौतिक प्रगतीला अनर्थ. थांबा 1 मिनिट. सगळ्यात वर उजवीकडे कोपऱ्यात माझा पॉइंटर आहे बघा, हा दिसतो हा, का आले पॉइंटर? आले आले, थांबा. हा हा, भौतिक प्रगतीला अनर्थ म्हणजे नको त्या गोष्टी असे म्हटले जाते. वर्तमान समयी नको असलेल्या अनेक गोष्टी प्रचारात आहेत. देहात्म बुद्धीमुळेच त्याची निर्मिती होते. आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्त होणे ही मनुष्याच्या जीवनाची परम आवश्यकता आहे. नको त्या गोष्टीकडे लक्ष दिल्याने मानव शक्ती व्यर्थ जाते. चंद्रावर जाण्याचा प्रयत्न हे मानव शक्ती कशी व्यर्थ जाते याचे एक उदाहरण आहे. कारण चंद्र प्राप्त करूनही जीवनाच्या समस्या सुटणार नाहीत. भगवत भक्ताला अकिंचन मानण्यात येते, कारण त्याच्याकडे वास्तविकपणे भौतिक संग्रह नसतोच. भौतिक संग्रह प्रकृतीच्या 3 गुणांची उपज आहे. ते आत्मिक शक्तीचा ऱ्हास करतात आणि म्हणून भौतिक प्रकृतीची निर्मिती असलेल्या गोष्टी जितक्या कमी करू तितक्या आध्यात्मिक प्रगतीची संधी आपल्याला जास्त मिळेल. परम पुरुष भगवंतांच्या भौतिक कार्याशी प्रत्यक्षपणे संबंध नाही, कारण त्यांचे कार्य जरी त्यांनी जगात प्रकट केले तरी ते दिव्य असून भौतिक गुणांनी प्रभावित झालेले नसते. भगवद्गीतेत भगवंत म्हणतात की त्यांची या भौतिक जगातील आणि भौतिक जगाबाहेरील आविर्भाव अंतर्धान सहित सर्व कार्य दिव्य आहेत. जो मनुष्य हे पूर्णपणे जाणतो तो या भौतिक जगात पुन्हा जन्म घेत नाही, तो भगवतधामात जातो. या भौतिक रोगाला कारण भौतिकतेचे हाव किंवा लोभ आणि भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा हे आहे. भौतिक प्राकृतिक 3 गुणांच्या पारस्परिक क्रियामुळे अशी लालसा उत्पन्न होत असते. तथापि भगवंतांना आणि भक्तांना निवृत्त गुणवृत्ती म्हटले जाते. पूर्ण निवृत्त गुणवृत्ती स्वतः भगवान आहेत, कारण ते भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांनी कधीच आकर्षित होत नाहीत. तर प्राणी मात्रांची मात्र तशी प्रवृत्ती असते. त्यापैकी काही जण भौतिक प्रकृतीच्या भ्रामक आकर्षणात अडकले जातात. भक्ताची धनसंपत्ती असल्यामुळे, त्याचप्रमाणे भक्तही भगवंतांची धनसंपत्ती असल्यामुळे भक्त त्रिगुणाच्या अतीत आहेत अतीत आहेत यात शंका नाही. हा स्वाभाविक निष्कर्ष आहे. दुःख दारिद्र्य दूर व्हावे यासाठी भगवंतांच्याकडे आलेले, तसेच जिज्ञासा आणि तर्क करून भक्त वैशिष्ट्यपूर्ण आहेत. अनन्य भक्त भगवान एकमेकाशी दिव्यत्वाने जोडले असतात. भगवंतांना इतराशी काही करायचे नसते, म्हणून आत्माराम असे म्हणतात. ते आत्मसंतुष्ट आत्माराम आहेत. तसे ते भगवंतांच्या अस्तित्वात विलीन होऊन पाहणाऱ्या अद्वैतवाद्यांचेही स्वामी आहेत. असे अद्वैतवादी ब्रह्मज्योती म्हटल्या जाणाऱ्या भगवंतांच्या अंगकांतीत लीन होतात. परंतु भक्त मात्र भगवंतांच्या दिव्य लीलात प्रवेश करून त्यांना कधीही भौतिक समजू नये. प्रवेश करतात, त्यांना कधीही भौतिक समजू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन्ये त्वां कालमीशा न मनादि निधनं विभुं समं चरन्तं सर्वत्र भूतानां यन्मितः कली. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे प्रभो, मी तुम्हाला शाश्वत काळ, परम नियंत्रक, आदी अंतरहित, सर्व स्थित जाणते. तुम्ही आपल्या दयेचा सर्वांवर सारखाच वर्षाव करता. प्राणीमात्रातील पारस्परिक मतभेद त्यांच्या सामाजिक संबंधातून निर्माण होतात. हरे कृष्ण. नंदा माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य, कुंती देवीला हे माहित होते की भगवान श्रीकृष्ण तिचे पुतणेही नव्हते आणि माता पित्याच्या कुळातील एक साधारण सदस्यही नव्हते. श्रीकृष्ण हे आदिपुरुष असून सर्वांच्या हृदयात परमात्म्याच्या रूपाने वास करणारे आहेत, हे ती चांगले जाणून होती. भगवंतांच्या परमात्मा रूपाचे दुसरे नाव काळ आहे. हा शाश्वत काळ आपल्या सर्व चांगल्या वाईट कृत्यांचा साक्षी आहे आणि त्या कार्याच्या प्रतिक्रिया तो ठरवून देतो. आपण का आणि कशासाठी दुःख भोगावे असे म्हणण्यात काही अर्थ नाही. वर्तमान आलेला भोग कोणत्या दुष्कृत्यामुळे आला हे आपण विसरून जातो, परंतु परमात्मा नेहमी आपल्या समवेत आहे याची आपण नेहमीच आठवण ठेवली पाहिजे. परमात्मा हा झालेल्या, होत असलेल्या आणि होणाऱ्या सर्व गोष्टी जाणतो,
तसेच भगवंतांच्या परमात्मा या रूपाद्वारे क्रिया प्रतिक्रियांचे नियमन केले जात असल्यामुळे भगवंत सर्वश्रेष्ठ नियंते सुद्धा आहेत. श्रीकृष्णांच्या अनुमती वाचून गवताचे पान देखील हलत नाही. जीवांना त्यांच्या योग्यतेनुसार देता येईल तितके स्वातंत्र्य दिलेले आहे आणि त्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग त्यांच्या दुःखाला कारण होते. भगवत भक्त स्वतःच्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करीत नाहीत, म्हणून ते परमेश्वराचे सुपुत्र आहेत. इतर जीव आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करतात, म्हणून शाश्वत काळाने ठरविलेल्या दुःखाचा ते भोग करतात. जीवांना होणारे सुख-दुःख काळाकडूनच प्राप्त होत असते. ते सर्व अनंत काळाने पूर्वनियोजन करून ठेवलेले असते. जशी न मागता दुःखे मिळतात, तशी सुखे सुद्धा न मागता मिळतात, कारण काळाने ती पूर्वीच नियोजलेली असतात. त्यामुळे कोणीही भगवंताचा शत्रू किंवा मित्र नसतो. सच्च्या नियतीचा परिणाम म्हणून प्रत्येक जण सुख दुःखे भोगतो, समाजातील भौतिक प्रकृतीवर मात करण्याची इच्छा करतो व अशा प्रकारे प्रत्येक जण परमेश्वराच्या देखरेखीखाली सच्ची नियती निर्माण करीत असतो. भगवंत सर्व व्यापक आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्या कर्माचे ते साक्षी आहेत. तसेच ते आदी अंतरहित असल्यामुळे त्यांनाच नित्यकाल अथवा काल असे म्हणतात. हरे कृष्ण. न वेद कश्चित् भगवान् चिकीर्षितम् तवेहमानस्य नृणां विडम्बनम् न यस्य कश्चिद् यतोऽस्ति कर्हि चेद् द्वेषश्च यस्मिन् विषमामति नृणाम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे प्रभो, तुमच्या दिव्य लीला कोणीही समजू शकत नाही. त्या सामान्य मानवाप्रमाणे दिसतात आणि म्हणून भ्रमात टाकणाऱ्या आहेत. तुमचा प्रिय अथवा असूयेचा असा कोणताही विषय नाही. तुम्ही पक्षपाती असल्याची लोक केवळ कल्पना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पतित जीवांवर भगवंतांची कृपा सारखीच असते. वैर करावे असा एकही विषय त्यांच्या पुढे नाही. भगवान हा मानवी जीव असल्याची कल्पनाच मुळात चुकीची आहे. त्यांच्या लीला अगदी माणसासारख्या आहेत असे वाटते, परंतु त्या दिव्य आहेत. त्यात भौतिक अशुद्धीचा गंध नाही. ते आपल्या शुद्ध भक्तांविषयी पक्षपात करतात हा समज व्यर्थ आहे. परंतु सूर्यप्रकाश समोर असला तरी अंध मनुष्य सूर्याला पाहू शकत नाही. प्रकाश आणि अंधार या विरोधी गोष्टी आहेत, परंतु याचा अर्थ सूर्य आपला प्रकाश वाटण्यात पक्षपात करतो असे होत नाही. सूर्यकिरणे सर्वांसाठी आहेत, परंतु त्यांचा स्वीकार करण्यात अंतर पडते. मूर्ख लोक समजतात की विशेष कृपालाभासाठी भगवंतांची तोंडे भरून स्तुती करणे म्हणजे भक्ती होय. खरे पाहता भगवंतांच्या दिव्य प्रेममय भक्तीत संलग्न असलेले शुद्ध भक्त म्हणजे व्यापारी वर्ग नव्हे. वाणिक व्यापारी वर्ग धनाच्या प्राप्तीसाठी कोणाचीही सेवा करतो. शुद्ध भक्त अशा विनिमयापोटी भगवंतांची सेवा करीत नाहीत, म्हणून त्यांच्याकरिता भगवंतांची कृपा पूर्ण मुक्त आहे. दुःखार्थ, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी इत्यादी उपासक विशिष्ट हेतूने भगवंतांशी तात्पुरता संबंध ठेवतात, परंतु हेतू पूर्ण झाल्यावर त्यांचा भगवंतांशी काही संबंध नसतो. कोणी धार्मिक मनुष्य दुःखग्रस्त स्थितीत आपल्या स्वास्थ्यासाठी प्रार्थना करतो, परंतु स्वास्थ्य प्राप्त होताच असा मनुष्य भगवंताविषयी कधी कधी निष्काळजीपणा करतो. भगवंतांची कृपा त्यांच्यासाठी मोकळी आहे, परंतु तोच अनिच्छुक आहे. हेच शुद्ध भक्त आणि मिश्र भक्त यांच्यातील अंतर आहे, जे पूर्णपणे भगवत भक्तीच्या विरुद्ध आहेत. त्यांना अंधकारात असल्याचे समजते. आवश्यकतेच्या वेळी जे भगवंतांची कृपा याचना करतात त्यांना भगवंतांची अंशतः कृपा मिळते. जे सर्वतोभावे सदैव भगवंतांच्या सेवेत संलग्न झालेले असतात त्यांना भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त होते. भगवंतांच्या कृपेत कृपा मिळविणाऱ्याकडून पक्षपात होतो, परंतु कृपाळू भगवंताकडून नव्हे. जेव्हा भगवान परम कृपा शक्तीने या भौतिक जगात अवतीर्ण होतात तेव्हा ते मानवाची भूमिका करतात आणि म्हणून असे वाटते की भगवान केवळ स्वतःच्या भक्तांचेच पक्षधर आहेत, पण ही वस्तुस्थिती नाही. त्यांची कृपा सारखीच वाटली जात असते. भगवंतांच्या उपस्थितीत कुरुक्षेत्राच्या युद्धात जे मृत्यू पावले ते आवश्यक ती पात्रता नसतानाही मुक्तीला प्राप्त झाले. भगवंतांच्या दिव्य धामात स्थान मिळाले.
कोणत्याही प्रकारे कोणी जर उघड्या सूर्यप्रकाशात जाईल तर त्याला हवा तितकाच उष्णतेचा आणि नीलकिरणांचा लाभ घेता येईल. अर्थात निष्कर्ष असा की भगवंत कदापि पक्षपाती नाही. त्यांना पक्षपाती समजणे हे चुकीचे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जन्म कर्म च विश्वात्मन जस्या कर्तुरात्मनः तिर्यक ऋषीषु यादसु तत् अत्यंत विडंबनम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे विश्वात्मा, तुम्ही निष्क्रिय असून कार्य करता, जीवन शक्ती व अजन्मा असूनही जन्म घेता, हे भ्रम उत्पन्न करणारे आहे. तुम्ही स्वतः पशु, मानव, ऋषी आणि जलचरे यांच्या रूपाने अवतार घेता, हे खरोखर संभ्रमात पाडणारे आहे. हरे कृष्ण. मीनल माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य श्लोक 30. भगवंतांच्या दिव्य लीला केवळ भ्रमात पाडणाऱ्याच नाहीत, तर त्या वरवर विसंगतही वाटतात. दुसऱ्या शब्दात मानव मात्रांच्या मर्यादित विचारशक्तीसाठी त्या अचिंत्य आहेत. भगवान सर्वत्र व्याप्त असे अखिल अस्तित्वाचे परमात्मा आहेत. असे असूनही ते पशूंमध्ये वराह, मानव रूपात राम, कृष्ण इत्यादी, ऋषींमध्ये नारायण व जलचरात मत्स्य इत्यादी रूपांनी अवतीर्ण होतात. त्यांना अजन्मा, अकर्ता असेही म्हटले जाते. श्रुती मंत्रात असे म्हटले आहे की परब्रह्माला काहीच कर्म नाही, त्यांच्या समान व अधिक कोणीही नाही. त्यांच्या विविध प्रकारच्या शक्ती आहेत आणि त्यांच्या स्वाभाविक ज्ञान, बल, क्रिया यांच्या योगाने ते सर्व काही परिपूर्ण रीतीने करतात. या सर्व विधानांवरून हे सिद्ध होते की भगवंतांची कार्ये, रूपे इत्यादी सर्व काही आपल्या मर्यादित विचारशक्तीसाठी अचिंत्य आहेत आणि ते अचिंत्य शक्तिशाली असल्याने त्यांच्या बाबतीत सर्व काही शक्य आहे. म्हणून त्यांचे तंतोतंत गणित मांडणे कोणालाही शक्य नाही. भगवंतांची प्रत्येक कृती सामान्य मानवाला गोंधळात टाकणारी आहे. त्यांना वैदिक ज्ञानाने सहजगत्या जाणता येत नाही, परंतु त्यांना शुद्ध भक्त सुलभतेने जाणतात, कारण त्यांचे भगवंतांशी आंतरिक नाते असते. त्यामुळे ते जरी पशूंमध्ये अवतरले तरी ते पशु नाहीत, मानव नाहीत, ऋषी नाहीत किंवा जलचर नाहीत, हे भक्तांना माहीत असते. सर्व स्थितीत आणि सर्व काळात ते श्रेष्ठ भगवंतच आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. गोप्या ददे त्वयि कृतगांसिदाम तावत् या ते दशाश्रुक लीलांजन संभ्रमाक्षम वक्त्रं निमीय भयभावनया स्थितस्य सामा विमोहयति भीरपि यद्भिद्भेति. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे कृष्ण, जेव्हा तुम्ही दयाचा माठ फोडण्याचा अपराध केला होता, तेव्हा यशोदा मातेने तुम्हाला बांधण्यासाठी दोर घेतला. भीतीने विचलित झालेल्या तुमच्या नेत्रात अश्रू डबडबले आणि काजळ धुवून निघाले. भयाला ज्यांची भीती आहे असे तुम्ही अधोमुखाने उभा होता. ही तुमची स्थिती मला संभ्रमात टाकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य 31 श्लोक. भगवंतांच्या लीलांमुळे होणाऱ्या संभ्रमाचे येथे दुसऱ्या वेळी स्पष्टीकरण देण्यात आले आहे. पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे भगवंत सर्व दृष्टीने परमपूर्ण आहेत. येथे हे भगवंत परमश्रेष्ठ असल्याचे आणि त्याच वेळी त्यांच्या शुद्ध भक्तांसमवेत केलेल्या लीला कृत्यांचे विशिष्ट उदाहरण आहे. भगवंतांचा शुद्ध भक्त केवळ अनन्य प्रेमाने भगवंतांची सेवा करतो आणि अशा प्रेममय सेवेचा निर्वाह करीत असताना त्याला भगवंतांच्या स्थितीचा विसर पडतो. जेव्हा भययुक्त आदरभाव सोडून स्वाभाविक शुद्ध स्नेहाने भगवंतांची सेवा केली जाते, तेव्हा भगवंतही आपल्या भक्तांच्या प्रेममय सेवेचा अधिक आवडीने स्वीकार करतात. सामान्यतः भक्त भगवंतांची पूजा आदरभावाने करीत असतात, परंतु जेव्हा भक्त शुद्ध स्नेहाने भगवंतांना स्वतःपेक्षा कमी महत्वाचा समजतो, तेव्हा भगवंत अत्यंत प्रसन्न होतात. गोलोक नामक मूळ धामात होणाऱ्या लीला याच भावनेने संपन्न होतात. भगवंतांचे सखे श्रीकृष्णांना आपल्यापैकी एक समजतात. ते त्यांना श्रेष्ठ किंवा आदरणीय समजत नाहीत.
स्वभावतःच भगवंतांचे शुद्ध भक्त असणारे त्यांचे माता पिता त्यांना एक बालक समजतात. भगवान माता पित्यांनी केलेली शिक्षा वैदिक मंत्रांच्या प्रार्थनांपेक्षा मोठ्या आनंदाने स्वीकारतात. तसेच वैदिक मंत्रांपेक्षा त्यांच्या प्रेयसींनी केलेली कान उघडणी त्यांना मोठी गोड वाटते. जेव्हा भगवंत या भौतिक जगात प्रकट झाले तेव्हा त्यांनी आपल्या मातेच्या यशोदेच्या पुढे एका अधीन बालकाच्या भूमिकेत विलक्षण रूपाने अभिनय केला. भगवान आपल्या स्वाभाविक बाललीलात यशोदा मातेने दह्याने भरून ठेवलेले माठ फोडीत, दह्याचा नाश करीत आणि वृंदावनातील माकडांसहित आपल्या मित्रांना आणि सवंगड्यांना वाटून देत. आणि हे सर्वजण श्रीकृष्णांच्या उदारपणाचा लाभ उठवीत. यशोदा मातेने हे पाहिले आणि आपल्या दिव्य बालकाला प्रेमापोटी शिक्षा करण्याचा अभिनय करावा असे वाटून तिने एक दोर घेतला व श्रीकृष्णांना बांधून ठेवण्याचा धाक दाखविला. सामान्यपणे सर्व गृहस्थांच्या घरी असे चालतेच. यशोदा मातेच्या हातातील दोर पाहून श्रीकृष्ण घाबरले व त्यांनी मान खाली घातली व रडू लागले. त्यांच्या गालांवरून अश्रू ओघळले आणि सुंदर नेत्रातील काजळ धुवून निघाले. श्रीमती कुंती देवी हिला भगवंतांच्या सर्वश्रेष्ठ अवस्थेची जाणीव असल्यामुळे ती भगवंतांच्या या रूपाची प्रेमपूर्वक आराधना करीत आहे. मूर्तिमंत भयाला त्यांचे भय वाटते, परंतु साधारण भावाने शिक्षा करू पाहणाऱ्या आपल्या मातेची ते भीती बाळगतात. श्रीकृष्णांच्या या श्रेष्ठ स्थितीची कुंती देवीला जाणीव होती, परंतु यशोदेला तशी जाणीव नव्हती. म्हणून कुंती देवीपेक्षा यशोदा मातेची स्थिती अधिक उच्च होती. भगवान यशोदेचे बालक होते आणि भगवंतांनीच तिला आपल्या भगवत्तेचा विसर पाडला होता. जर यशोदा मातेला भगवंतांच्या श्रेष्ठत्वाची जाणीव असती तर तिने भगवंतांना शिक्षा करण्यात संकोच केला असता, परंतु त्या स्थितीचा तिला विसर पाडण्यात आला, कारण स्नेहमयी मातेपुढे त्यांना पूर्णपणे बालसुलभ भूमिका करावयाची होती. माता आणि बालक यांच्या प्रेमाची देवघेव स्वाभाविक रीतीने होत होती आणि त्या दृश्याची आठवण करून कुंती देवी संभ्रमात पडली व केवळ त्या दिव्य मातृप्रेमाची तिने प्रशंसा केली. तिथे परोक्ष रीतीने यशोदा मातेच्या अद्वितीय प्रेमाची प्रशंसा करण्यात आली आहे, कारण सर्व शक्तिमान अशा भगवंतांवर तिचे नियंत्रण होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कोणाला वाचायचंय त्यांनी हँड रेस करून ठेवा. हरे कृष्ण. केचिदाहुरजं जातं पुण्यश्लोकस्य कीर्तये यदो प्रियस्य अन्ववाये मलयस्येव चंदनम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. काही जण म्हणतात की महान पुण्यवान राजाच्या कीर्तीसाठी अजन्मा आले आहेत. काही जण म्हणतात की आपल्या अतिप्रिय भक्त यदू महाराजांना आनंद देण्यासाठी तुम्ही अवतरला आहात. मलय पर्वताच्या चंदनासारखे तुम्ही यदुवंशात प्रगट झाला आहात. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. भगवंतांचे या भौतिक जगातील अवतरण संभ्रमित करणारे असल्यामुळे अजन्म्याच्या जन्माविषयी अनेक मते प्रचलित आहे. भगवद्गीतेत भगवान म्हणतात, जरी ते अखिल सृष्टीचे स्वामी आहेत आणि अजन्म आहेत तरीही ते या भौतिक जगात अवतरित होतात. म्हणून अजन्म्याचा जन्म नाकारता येत नाही, कारण त्या सत्याची स्थापना ते स्वतःच करतात. तरीही ते का जन्म घेतात याविषयी वेगवेगळी मते आहेत. भगवद्गीतेत याचेही उत्तर आहे. ते तेथे घोषित करतात की धर्मतत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी आणि धार्मिकांचे रक्षण व अधार्मिकांचे दमन करण्यासाठी आत्ममायेने अवतारित होतात. अजन्मा अशा भगवंतांचे हे कार्य आहे. तरीही भगवंत धर्मराज युधिष्ठिरांची कीर्ती वाढवण्यासाठी अवतरले आहेत असे म्हटले जाते. निश्चितच भगवंतांना पूर्ण जगाचे कल्याण व्हावे म्हणून पांडवांच्या राज्याची स्थापना करण्याची इच्छा होती. जेव्हा पुण्यवान राजा जगावर राज्य करतो तेव्हा प्रजाजन सुखी होतात. राजा पापी असेल तर लोक दुःखी होतात. कलियुगात अधिकतर शासक अधार्मिक असतात, म्हणून नागरिकही नेहमीच त्रस्त झालेले असतात.
लोकशाहीमध्ये अधार्मिक आणि पापी असलेले नागरिक स्वतःच स्वतःवर राज्य करणारा प्रतिनिधी निवडून देतात. म्हणून त्यांच्या दुःखांकरता ते कोणावरही दोषारोपण करू शकत नाहीत. नळ राजा देखील कीर्तिमान आणि थोर पुण्यशील होता, परंतु श्रीकृष्णांची त्याचा काही संबंध नव्हता. म्हणून या ठिकाणी भगवंत युधिष्ठिरांची कीर्ती वाढवितात असे म्हटले आहे. यदुराजांच्या कुळात जन्म घेऊन भगवंतांनी त्यांची कीर्ती आधीच वाढवली होती. जरी श्रीकृष्ण यादव, यदुवीर, यदुनंदन अशा नावांनी जाणले जातात, तरीही ते अशा बंधनांच्या अतीत असतात. ते मलय पर्वतावर उत्पन्न होणाऱ्या चंदनासारखे आहेत. झाडे कोठेही आणि सर्वत्र वाढतात, परंतु चंदनाची झाडे पर्वताच्या क्षेत्रात वाढतात. म्हणून चंदनाचे नाव मलय पर्वताशी निगडीत आहे. निष्कर्ष असा की भगवान सूर्याप्रमाणे नेहमीच अजन्म आहेत, परंतु सूर्य जसा पूर्व क्षितिजावर उगवतो तसे भगवंतही अवतरित होतात. सूर्य हा पूर्व क्षितिजाचा सूर्य असत नाही. भगवंतही पुत्र नाहीत, पण ते अखिल जीवमात्रांचे पिताच आहेत. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अपरे वासुदेवस्य देवक्यां याचितोऽभ्यगात् अजस्वमस्य क्षेमाय वधाय च सुरद्विषाम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. दुसरे काही असे म्हणतात की वसुदेव आणि देवकी यांनी प्रार्थना केल्यावरून तुम्ही त्यांचे पुत्र म्हणून जन्माला आला आहात. निसंशयपणे तुम्ही अजन्म आहात, पण देवतांचे कल्याण व्हावे म्हणून आणि जे देवतांचा द्वेष करतात त्यांचा नाश करावा म्हणून तुम्ही जन्म घेता. हरे कृष्ण. वाचाल का माताजी? हरे कृष्ण माताजी. हो. तात्पर्य श्रील प्रभुपादजी की जय. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. असे म्हटले आहे की वसुदेव आणि देवकी हे पूर्वजन्मीचे सुत आणि कृष्णी होते. भगवंत आपले पुत्र व्हावेत म्हणून त्यांनी कठोर तपस्या केली आणि भगवंत त्यांच्या पुत्राच्या रूपाने अवतीर्ण झाले. भगवद्गीतेत हे अगोदरच घोषित केलेले आहे की भगवान जगातील लोकांचे कल्याण करण्यासाठी आणि असुरांचा अर्थात भौतिकवादी नास्तिकांचा नाश करण्यासाठी अवतरित होत असतात. श्रील हरे कृष्ण. प्रभुपादजी की आता ज्याला वाचायचंय त्याने वैष्णवी माताजी. हरे कृष्ण. भारावतरणाय अन्ये भुवो नाव इवो दधौ सीदन्त्या भूरि भारेण जातो ह्यात्मभुवार्तिथः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. इतर असे म्हणतात की समुद्रातील नौकेला ओझे व्हावे त्याप्रमाणे पृथ्वी भाराक्रांत झाली, म्हणून ब्रह्मदेवांनी प्रार्थना केल्यावरून तिचे दुःख हरण करण्यासाठी तुम्ही आविर्भूत झाला आहात. हरे कृष्ण. हरे वाचा वैष्णवी कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा सृष्टीच्या उत्पत्तीतील प्रथम जीव ब्रह्मदेव हे नारायणाचे प्रत्यक्ष पुत्र आहेत. गर्भोदकशाही विष्णूच्या रूपाने नारायणांनी भौतिक ब्रह्मांडात प्रथम प्रवेश केला. चेतनेच्या संपर्का वाचून जड उत्पत्ती करू शकत नाही ते तत्व ब्रह्मांडात प्रविष्ट झाले आणि श्री विष्णूंच्या दिव्य नाभीतून वर आलेल्या कमळावर आदी जीव ब्रह्मदेव प्रगट झाले, म्हणून विष्णूंना पद्मनाभ असे म्हणतात. ब्रह्मदेवांना आत्मभू असे म्हणतात, कारण पित्याच्या लक्ष्मीशी संपर्क न होताच ते त्यांच्यापासून प्रत्यक्ष जन्मले. लक्ष्मी हे नारायणांजवळ त्यांच्या सेवेत संलग्न होती, तरीही लक्ष्मीच्या सहाय्याविना त्यांनी ब्रह्मदेवाची उत्पत्ती केली. ही भगवंताची सर्व शक्तिमत्ता आहे. जे नारायणांना मूर्खपणाने इतर जीवांप्रमाणे समजतात त्यांनी यापासून धडा घ्यावा. नारायण काही सामान्य जीव नव्हते. त्यांच्या दिव्य शरीराच्या सर्वच अवयवात इंद्रियांच्या सर्व शक्ती आहेत. साधारण जीव मैथुनी संबंधातून मुलाची उत्पत्ती करतो. या व्यवस्थे वाचून त्याला पुत्रोत्पन्न करण्याचा दुसरा मार्ग नाही. नारायण हे सर्व शक्तिमान आहेत आणि म्हणून ते शक्तीच्या कोणत्याही बंधनात नाहीत. ते आपल्या वेगवेगळ्या शक्तींनी काहीही आणि सर्वच सहजपणे आणि पूर्णपणे करण्यास पूर्ण स्वतंत्र आहेत. अशा रीतीने ब्रह्मदेव पित्याचे प्रत्यक्ष पुत्र आहेत.
त्यांना मातेच्या गर्भातून यावे लागले नाही, म्हणून त्यांना आत्मभू नाव आहे. ब्रह्मांडातील पुढील सर्व उत्पत्ती करण्याचा भार ब्रह्मदेवांवर आहे. पुढील उत्पत्ती सर्व शक्तिमानाच्या शक्तीच्या दुय्यम परिवर्तन आहेत. ब्रह्मांडाच्या तेजोवलयात श्वेतद्वीप नावाचा एक लोक आहे. ते शिरोदक्षाई विष्णूंचे धाम आहे. हेच शिरोदक्षाई विष्णू भगवंताच्या परमात्मा रूप आहेत. जेव्हा ब्रह्मांडात काही उपद्रव होतो आणि व्यवस्थापन करणाऱ्या देवतांना त्याचे निरीक्षण करता येत नाही, तेव्हा ते ब्रह्मदेवांकडे जातात. ब्रह्मदेव त्याचे निवारण करण्यात असमर्थ झाले तर तेच अवतार घेण्यासाठी शिरोदक्षाई विष्णूंची प्रार्थना करतात आणि समस्येविषयी समादेश घेतात. जेव्हा कंस आणि इतर राजे पृथ्वीवर राज करीत होते, तेव्हा असा उपद्रव निर्माण झाला होता. असुरांच्या पाप कृत्यांनी पृथ्वी भारांक्रत झाली होती. ब्रह्मदेवांनी इतर देवांसमवेत क्षीरसागराच्या तटावर जाऊन प्रार्थना केली आणि त्यांना सांगण्यात आले की भगवंत वासुदेव व देवकी यांचे पुत्र म्हणून अवतरतील. अशा रीतीने काही लोकांचे असे म्हणणे आहे की भगवंत ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेवरून अवतरित झाले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भवेस्मिन् क्लिश्यमानानां विद्या काम कर्मभिः श्रवणस्मरणर्हाणि करिष्यन्नीति केचन. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आणि इतर काही जण म्हणतात की भौतिक कष्टांनी पीडित झालेले बद्ध जीव लाभान्वित व्हावेत आणि त्यांना मुक्ती मिळावी म्हणून श्रवण, स्मरण, पूजन अशा प्रकारच्या भक्तींचे पुनरुज्जीवन करण्यासाठी तुम्ही आविर्भूत झाला आहात. हरे कृष्ण. अन्वय माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तात्पर्य श्रीला प्रभुपाद द्वारा भगवद्गीतेत भगवंत ठामपणे सांगतात की युगायुगातून धर्म मार्गाची संस्थापना करण्यासाठी अवतीर्ण होतात. धर्म मार्ग परम भगवंतांनी निर्मिला आहे. कोणीही धर्माचा स्वतंत्र मार्ग स्थापू शकत नाही. अर्थात काही महत्वाकांक्षी लोकांची तशी रीत आहे. धर्माचा वास्तविक मार्ग म्हणजे भगवंतांच्या सर्वश्रेष्ठ अधिकाराचा स्वीकार करून त्यांची स्वाभाविक प्रेमाने सेवा करणे हा होय. जीवाला अशा सेवेविना गत्यंतर नाही, कारण जीव स्वभावताच त्याकरिता आहे. भगवंतांची सेवा करणे हे जीवांचे एकच कर्तव्य आहे. भगवंत महान आहेत आणि जीव त्यांच्या अधीन आहेत. म्हणून त्यांची सेवा करणे हेच केवळ जीवांचे कर्तव्य आहे. दुर्दैवाने भ्रमित जीव भौतिक इच्छांपोटी इंद्रियांचे दास झालेले आहेत. हीच इच्छा म्हणजे अविद्या किंवा अज्ञान होय. अशा इच्छांमुळे प्राणी मात्रे विकृत कामजीवनाविषयी सुख भोगांविषयी अनेक योजना आखीत असतात. त्यामुळे ते जन्म मरणाच्या शृंखलेत सापडले जाऊन वेगवेगळ्या शरीरात आणि ग्रह लोकात परमेश्वरांच्या नियमानुसार येरझाऱ्या घालीत असतात. म्हणून कोणालाही या अविद्येच्या पलीकडे असल्याविना भौतिक जीवनाच्या त्रितापांपासून मुक्त होणे शक्य नाही. हा प्रकृतीचा नियम आहे. तरीही भगवंत आपल्या अकारण कृपेने दुःखी जीवांवर अपेक्षेपेक्षाही अधिक कृपा करू इच्छितात आणि अवतीर्ण होऊन श्रवण, कीर्तन, स्मरण, सेवा, पूजन, प्रार्थना, सख्य, शरणागती अशा भक्ती तत्वांचे पुनरुज्जीवन करतात. वर सांगितलेल्या माध्यमे अथवा कोणतेही एक माध्यम बद्ध जीवाला अविद्येच्या बंधना
तून सुटण्यासाठी सहाय्यक होते आणि बहिरंग शक्तीने भ्रमित झालेल्या जीवाने स्वतःच निर्माण केलेल्या भौतिक दुःखातून त्यांची मुक्ती होते. भगवंत श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपाने प्राण्यांवर अशी विशिष्ट प्रकारची दया करीत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्त्यभीक्ष्णशः स्मरन्ति नन्दन्ति तवेहितं जना त एवं पश्यन्त चिरेण तावकं भव प्रवाहो परम पदाम्बुजम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे कृष्ण, जे सतत तुमच्या दिव्य चरित्रांचे श्रवण, कीर्तन, स्मरण करतात किंवा दुसऱ्यांना असे करताना पाहून आनंदित होतात, ते निश्चितपणे तुमच्या चरण कमळांचे लवकरच दर्शन करतात आणि जन्म मृत्यूचा प्रवाह थांबवतात. हरे कृष्ण. आता कोण वाचतंय? योजना माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. आपल्या वर्तमान बद्धावस्थेतील दृष्टीने भगवान श्रीकृष्णांचे दर्शन होणे शक्य नाही. त्यांना पहावयाचे असेल तर एका वेगळ्याच जीवन प्रणालीचा स्वीकार करून दृष्टीत परिवर्तन करायला हवे. जेव्हा भगवंत प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर उपस्थित होते तेव्हा प्रत्येक जण त्यांना भगवंत म्हणून पाहू शकला नाही. रावण, हिरण्यकशिपू, कंस, जरासंध, शिशुपाळ हे सर्व भौतिकवादी लौकिक विद्या, संपत्ती प्राप्त केलेले मोठे पुरुष होते, परंतु भगवंतांची उपस्थिती जाणून घेण्यास ते पात्र नव्हते. म्हणून जरी भगवंत आपल्या समोर उभे असले तरीही आवश्यक दृष्टी असल्याविना त्यांना पाहता येणे शक्य नाही. ही आवश्यक पात्रता केवळ भक्ती प्रक्रियेद्वारेच विकसित होत असते. अधिकारी व्यक्तीकडून श्रवण करून या प्रक्रियेचा प्रारंभ होतो. भगवद्गीता हे एक सामान्यपणे लोक ज्याचे पठण गायनादी माताजी स्क्रीन सारखी हलतीये लोक ज्याचे पाठ गायनादी करतात असे लोकप्रिय वाङ्मय आहे. परंतु कधी कधी असे दिसून येते की इतके करूनही साधक भगवंतांना प्रत्यक्ष पाहू शकत नाही आणि याचे कारण म्हणजे श्रवण हे पहिले अतिशय महत्त्वाचे अंग आहे. श्रवण अधिकृत श्रोताकडून होईल तर लवकर परिणाम होईल. साधारणतः लोक अनधिकृत व्यक्तीकडून श्रवण करतात. अशी व्यक्ती शिक्षण क्रमातून योग्यता मिळवून कितीही विद्वान झालेल्या असल्या तरी त्यांच्याकडून प्रेममय भक्तीच्या तत्वांचे आचरण होत नाही आणि म्हणून अशा लोकांकडून श्रवण केल्यावर केवळ वेळेचा अपव्यय होतो. कधीकधी श्लोकांचा अर्थ आपल्या हेतूला अनुकूल होईल अशा नवीन रीतीने लावला जातो. म्हणून श्रवणोत्सुकाने प्रथम निष्णात आणि प्रामाणिक वक्ता शोधावा आणि त्याच्याकडून श्रवण करावे. श्रवणाची क्रिया जेव्हा पूर्ण आणि निर्दोष होते तेव्हा दुसऱ्या क्रिया आपोआपच आपल्या परीने निर्दोष होतात. भगवंतांच्या कैक लीला आहेत. श्रवण क्रिया जर पूर्ण असेल तर प्रत्येक लीला इच्छित परिणाम घडवून आणण्यास पुरेशी आहे. भागवतात त्यांच्या चरित्रकथनाचा प्रारंभ त्यांच्या पांडवा संबंधित कार्यापासून होतो. त्याचप्रमाणे असुरांशी आणि इतरांशी संबंधित त्यांच्या अनेक लीला आहेत. 10व्या स्कंधात त्यांच्या प्रेयसी गोपी आणि द्वारकेतील विवाहित पत्न्या यांच्या संगतीत संपन्न झालेल्या त्यांच्या उदात्त लीलांची वर्णने आहेत. भगवंत पूर्णतम आहेत आणि म्हणून भगवंतांच्या प्रत्येक व्यवहाराच्या दिव्य स्वरूपात काहीच अंतर नाही. तथापि लोक कधी कधी अनधिकृत अशा श्रवण प्रक्रियेत त्यांच्या गोपींसमवेत झालेल्या लीलांच्या श्रवणात अधिक रस घेतात. असा कल श्रोत्यांच्या कामुक भावनांचाच दर्शक आहे. म्हणून अधिकारी वक्ता अधिकार ओळखून अशा लीलांवर भर देत नाही. भागवत असो की दुसरे कोणतेही शास्त्र असो त्याचे प्रारंभापासूनच श्रवण करायला हवे. पूर्णत्वाकडे वेगाने प्रगती करण्यात त्याला त्याचे साह्य होईल. कोणीही असे समजू नये की त्यांचा पांडवासोबतचा व्यवहार गोपींसोबतच्या व्यवहारा इतका महत्त्वाचा नाही. भगवंत नेहमी लौकिक आसक्तीच्या पलीकडे आहेत हे आपण लक्षात ठेवावे. वरील सर्व व्यवहारात सर्व स्थितीत तेच प्रमुख नायक आहेत आणि त्यांच्याविषयी किंवा त्यांच्या भक्तांविषयी अथवा त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांविषयी श्रवण करणे हे आध्यात्मिक जीवनास पोषक आहे. असे म्हटले आहे की वेद आणि पुराणे यांची रचना ही भगवंतांशी आपला तुटलेला संबंध पुन्हा जोडला जावा याच्यासाठी करण्यात आली आहे. अशा शास्त्रांचे श्रवण अत्यावश्यक आहे. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. अप्यद्यनत्स्वं स्वकृते हितप्रभो
जिहाससि स्वित् सुहृदोऽनुजीविनः येषां न चान्यद्भवतः पदाम्बुजात् परायणं राजसूयोजितां हसाम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे कृष्ण, तुम्ही सर्व कार्ये पार पाडली आहेत. आता सर्व राजे आमच्याशी शत्रुत्व करून आहेत आणि आमचा दुसरा कोणीही रक्षण करता नाही. आम्ही पूर्णपणे तुमच्याच कृपेवर अवलंबून आहोत. असे असताना तुम्ही आम्हाला कसे सोडून निघालात? हरे कृष्ण. कोण वाचतंय आता? माताजी मी मी वाचू? वाचते. मी वाचू का? हा, मृणालिनी माताजी, तुम्ही आतापर्यंत नाही वाचलेलं ना? हा, तुम्ही वाचा. हो. हा, आणि त्याच्यानंतर मग प्रतिभा माताजी वाचतील पुढचा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: पांडव मोठे भाग्यवंत आहेत, कारण सुदैवाने ते पूर्णपणे भगवंतांच्या कृपेवर आश्रित होते. भौतिक जगात दुसऱ्यांच्या दयेवर आश्रित राहणे हे दुर्दैवाचे लक्षण आहे. परंतु भगवंतांसमवेतच्या आपल्या दिव्य संबंधात जेव्हा आपण त्यांच्या दयेवर पूर्णपणे अवलंबून राहतो, तेव्हा ती अत्यंत भाग्याची गोष्ट असते. प्रत्येक गोष्टींपासून स्वतंत्र राहण्याचा विचार भवरोगाचे कारण आहे. परंतु कठोर प्रकृती आपल्याला स्वतंत्र होऊ देत नाही. निसर्गाच्या अपरिवर्तनीय नियमांपासून स्वतंत्र होण्याच्या खटाटोपाला प्रायोगिक ज्ञानाची भौतिक प्रगती म्हणतात. संपूर्ण भौतिक जग निसर्ग नियमांपासून मुक्त होण्याच्या खोट्या प्रयत्नांवर चाललेले आहे. स्वर्ग लोकात चढण्यासाठी एक शिडी निर्माण करण्याची इच्छा बाळगणाऱ्या रावणापासून आजच्या युगापर्यंत निसर्गाच्या नियमावर मात करण्याचे प्रयत्न चालू आहेत. आता हे विद्युतयांत्रिक शक्तीने दूरवरच्या ग्रहमाला मध्ये पोहोचण्याचे प्रयत्न करीत आहेत. तथापि भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर श्रम करून पूर्णपणे त्यांच्यावर भार घालून राहणे हे मानवी संस्कृतीचे सर्वश्रेष्ठ लक्ष्य आहे. पराक्रमाने श्रम करणे आणि त्याच वेळी सर्वथा भगवंतांवर अवलंबून राहणे ही पूर्णत्वास पोहोचलेल्या मानवी संस्कृतीतील सर्वोत्कृष्ट प्राप्ती आहे. पांडव या प्रमाणभूत संस्कृतीचे आदर्श पालन करते होते. निसंशयपणे ते भगवंतांच्या सदिच्छेवर पूर्णपणे अवलंबून होते. परंतु भगवंतांवर वाढणारे ते आळशी परोपजीवी नव्हते. व्यक्तिगत चरित्र आणि उद्योग प्रवणता यात ते उत्तम गुणवत्तेच होते. असे असूनही ते नेहमीच भगवंतांच्या कृपेवर दृष्टी लावून असत. प्रत्येक जीव प्राकृतिक स्थितीने बद्ध आहे, त्यांची त्यांना जाणीव होती. म्हणून भगवंतांच्या कृपेवर आश्रित राहणे ही जीवनाच्या पूर्णत्वाची परिसीमा आहे. या जगात मिथ्या रूपाने स्वतंत्र होऊन राहणे हे पूर्णत्व नव्हे. जे भगवंतांपासून मिथ्या स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांना अनाथ असे म्हणतात. परंतु जे भगवंतांच्या इच्छेवर सर्वतः अवलंबून असतात त्यांना सनाथ असे म्हणतात. म्हणून आपण सनाथ होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून भौतिक अस्तित्वाच्या प्रतिकूल परिस्थितीत आपले नेहमीच संरक्षण होईल. बहिरंग प्रकृतीच्या भ्रम उत्पन्न करणाऱ्या स्वभावामुळे भौतिक जीवनाचे अस्तित्व म्हणजे सर्वात वाईट गुंतागुंत आहे, याची जाणीव आपणाला होत नाही. म्हणून भगवद्गीता आपणाला मार्गदर्शन करीत आहे की अनेक जन्मांती एखादा सुदैवी जीव भगवंतच सर्व काही आहे आणि त्यांना सर्वतोभावे शरण जाणे हाच जीवन जगण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. या सत्याची जाणीव प्राप्त करतो. 7.19 मध्ये हे महात्म्याचे लक्षण आहे. पांडव परिवारातील सर्वच सदस्य गृहस्थ जीवनातील महात्मे होते. युधिष्ठिर महाराज महात्म्यांचे प्रमुख होते आणि कुंती देवी त्यांची माता होती. इतिहासाशी अनिर्वायपणे संबंधित आहेत. कुंती देवी त्यांची माता होती. भगवद्गीता आणि पुराणे, विशेषतः भागवत पुराण ही पांडव महात्म्यांच्या इतिहासाशी अनिर्वायपणे संबंधित आहेत. भगवंतांच्या विरहात त्यांची
जळावेगळ्या मासोळीप्रमाणे स्थिती होत असे. श्रीमती कुंती देवींची सर्व प्रार्थना भगवंतांना आपल्या समवेत राहण्यासाठी संमत करण्याचा एक प्रयत्न आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धात सर्व शत्रुपक्षीय राजे जरी ठार झालेले होते, तरीही त्यांचे पुत्र आणि पौत्र पांडवांशी संघर्ष करण्यासाठी जीवित होते. केवळ पांडवच अशा स्थितीत सापडले होते असे नाही, तर आपण सर्व नेहमीच अशा स्थितीत आहोत. भगवंतांच्या इच्छेवर पूर्णपणे विसंबून राहणे हाच जीवन जगण्याचा उत्तम मार्ग आहे. त्यामुळे भौतिक जीवनाच्या सर्व अडचणींवर मात करता येते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीनल माताजी आहेत? आहे आहे. मीनल ताई वाचता पुढचं? 38वा तो श्लोक वाचायचा आहे ना आधी. वाचा ना, वाचा. केवयं नाम रूपाभ्याम यदुभिः सह पांडवाः भवतोर्दर्शनं यर्हि ऋषिकाणाभिनिवेशितुः. ज्याप्रमाणे इंद्रिय शक्ती निघून गेल्यावर कोणाचेही नाव व कर्तृत्व संपते, त्याप्रमाणे तुमची दृष्टी आमच्यावर नसेल तर आमचे कीर्ती कर्तृत्व हे सर्वच पांडव आणि यादवांसहित तात्काळ नाहीसे होईल. त्याचं हे तात्पर्य पण वाचू का? वाचा ना. मी वाचू का? हे वाचतायत ना, प्रतिभा माताजी वाचतायत. बर वाचू दे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: पांडवांचे अस्तित्व केवळ श्रीकृष्णांमुळेच आहे हे कुंती पूर्णपणे जाणून होती. पांडव निश्चितपणे आपल्या नावलौकिकात पूर्णपणे स्थित होते आणि त्यांना साक्षात धर्ममूर्ती युधिष्ठिरांचे मार्गदर्शन होते. तसेच यादव त्यांचे मित्र होते. परंतु ज्याप्रमाणे शरीरातील चेतना निघून गेल्यावर शरीरातील इंद्रिये निकामी होतात, त्याप्रमाणे हे सर्व असूनही श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाविना ते नसल्यासारखेच होते. भगवंतांच्या अनुकूल मार्गदर्शनाविना कोणीही सन्मान, सामर्थ्य, कीर्ती यांचा अभिमान धरू नये. जीव मात्र नेहमीच पराधीन असतात आणि अधीन राहण्याचा आत्यंतिक विषय स्वतः भगवंत आहेत. म्हणून भौतिक ज्ञानाच्या प्रगतीमधून एकमेकांचा प्रतिकार करण्याच्या अनेक प्रकारच्या साधनांचा शोध लावला तरी भगवंतांचे मार्गदर्शन असल्यावाचून असे सर्व आविष्कार, मग ते कितीही शक्तिशाली असो, विफल झाल्याविना राहणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं कोण आहे ज्याने वाचलं नाहीये? सुषमा माताजी आहेत. वाचताय का? शेवटचा एक श्लोक घेऊ आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नेयं शोभिष्यते तत्र यथेदानीं गदाधर त्वत्पदैरंकिता भाती स्वलक्षण विलक्षितै. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे गदाधर, आमच्या राज्याची भूमी तुमच्या चरण कमळांच्या खुणांनी अंकित झालेली असल्यामुळे किती शोभिवंत झालेली आहे, परंतु तुम्ही निघून गेल्यावर ती अशी असणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शील प्रभुपाद की जय. तात्पर्य: भगवंतांच्या चरण कमळांवर काही विशिष्ट चिन्हे असतात आणि त्यामुळे ते इतरांहून वेगळे समजून येतात. त्यांच्या चरणांच्या तळव्यांवर ध्वज, वज्र, अंकुश, छत्र, कमळ, चक्र इत्यादी चिन्हे अंकित असतात. भूमीवरील मृदू धुळीवर चालताना त्यांच्या चरणचिन्हांचे ठसे उमटतात. जेव्हा भगवान श्रीकृष्ण पांडवांसमवेत होते तेव्हा हस्तिनापुराची भूमी त्यांच्या चरणचिन्हांनी सुशोभित होत होती आणि अशा शुभचिन्हांमुळे पांडवांच्या राज्याची भरभराट झाली. कुंती देवी त्यांची अशी वैशिष्ट्यपूर्ण अंगलक्षणे सांगत आहे. ती भगवंताच्या अनुपस्थितीत संकटांच्या भीतीने ग्रासलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुंती देवीच्या आपण उद्या सुरू ठेवूया 40व्या श्लोकापासून पुढे वाचन.
आज आपण इथे थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे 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 राम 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 हरे राम हरे. हरे हरे. हरे हरे.